आपल्या इथं अशा प्रकारची कटुता कधीच नव्हती, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अनेकदा स्थित्यंतर घडली, वेगवेगळी सरकार आली, मध्ये पुलोदचं पण सरकार आलं, त्याच्या आधी कंटिन्यू काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये 5 वर्षाच्या करता शिवसेना भाजपचं पण सरकार आपण सगळ्यांनी बघितलं, बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आलेलं. अशी वेगवेगळी सरकार त्या ठिकाणी आली, परंतु सरकार आलेली असताना देखील इतकं अंतर किंवा इतके मतभेद, इतकी टोकाची भूमिका, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये काही शब्द महाराष्ट्राला न शोभणारे अशाही प्रकारचे वक्तव्य, म्हणजे एकाने आरे म्हणलं की दुसऱ्यांनी कारे म्हणायचं, असं हे सगळं चाललेलं आहे. अर्थात जे कोणी करतात ते, त्यांना मतस्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते त्यांच्या पद्धतीने आपली भूमिका मांडू शकतात. पण माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, ही महाराष्ट्राची परंपरा निश्चितपणे नाहीये. तुम्ही बघितलं, परवाच्या लता दिदी ज्यावेळेस आपल्याला सोडून गेल्या आणि शिवाजी पार्कला जे काही अंत्यदर्शन चालू होतं आणि तिथं आपण अंत्यविधी पार पाडला, त्यावेळेसची सगळी परिस्थिती तुम्ही सगळ्यांनी जवळनं बघितली आणि त्याच्यात वेगवेगळ्या चॅनलनी त्या बाबतीतलं कौतुक देखील केलेलं आहे. म्हणजे ही असं सरकार येत असतात, सरकार जात असतात, जनतेच्या मनामध्ये ज्यांना कोणाला निवडून द्यायचं, ज्यांच्या हातामध्ये सूत्र द्यायची, जनता तशा पद्धतीनं सूत्र देत असते. मॅजिक फिगर 145 आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देश पातळीवर साधारण 275च्या पेक्षा जो आकडा जास्त मिळवतो तो देशावर राज्य करतो. जो महाराष्ट्रामध्ये 145चा पुढे आकडा घेऊन जातो तो महाराष्ट्रामध्ये राज्य करतो म्हणणं नाही, देश चालवतो आणि इथं राज्य चालवतात. अशा पद्धतीचा एकंदरीत परिस्थिती आहे. पण तसं चित्र आत्ता तरी पाहायला मिळत नाही. एकाचं चुकलं तर दुसरा पण थांबायला तयार नाही, दुसरा पण मग चुकलं म्हणता येईल, चुकलं म्हणायचं का त्याला वेगळ्या पद्धतीनं शब्द वापरायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न.